तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा। जय शिवराय, स्वागत आहे तुमच्या लाडक्याच्या यूट्यूब चॅनल तेच नाव आहे प्रणव क्रिएशन। एका इंटरेस्ट व्हिडिओसोबत आजचा व्हिडिओ आपला नेमप्रमाणे एकदम फुल कडक राडा टाईप झालेला आहे, कारण की आजचा व्हिडिओ आपला हार्टबीट सीन स्टेटस एडिटिंग इन अलाइट मोशनवरचा केलेला आहे। रश्मिका स्पेसिकल व्हिडिओ एडिटिंग इन अलाइट मोशनवरचा असणार आहे। तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघितला असेल, तशा प्रकारे आपण आजचा हार्टबीट सीन स्टेटस क्रिएट करणार आहोत। त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा लागतो कमेंट करून सांगा, कारण की तुम्हाला आपली चॅनल ती अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये एडिटिंग टॉपिक रिलेटेड व्हिडिओ बघायला मिळणार व शिकायला मिळणार, ते पण अगदी सोप्या पद्धतीमध्ये व सोप्या मराठी भाषेमध्ये। त्यासाठी का तुम्ही चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलरेडी सेट करा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचली जाईल। आणि त्यासोबत तुम्हाला आजच्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर काय करायचं आहे, तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल। आपल्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, किंवा तुम्हाला वेबसाईटमध्ये न जाता मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर त्याच्या मटेरियल आणि बिटमार्कची लिंक तुम्हाला सर्व लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे। तिथून तुम्ही मटेरियल डाउनलोड करू शकता, किंवा तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण की आपण टेलिग्राम चॅनलवरती डेली मटेरियल फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत असतो। त्यामुळे टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही नक्की जॉईन करू शकता। आणि त्यासोबत तुम्हाला आपल्या अपडेट करण्यास काही अडचण येत असेल तर काय करायचं, तुम्हाला सचिनला आपल्या इन्स्टा आयडीला फॉलो करायचं आहे, कारण की आपण इन्स्टावरती सर्व एडिटिंग अपडेट वेळोवेळी कळत असतो। व्हिडिओ कधी येणार आहे व केव्हा येणार आहे व बाकीचे अपडेट पण तुम्हाला तिथे कळलं जाईल। त्यामुळे इन्स्टा आयडीची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही इन्स्टा आयडी नक्की फॉलो करू शकता। चला आपण जरा वेळ घालवता आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया। म्हणून त्यासोबत आपल्याला आजच्या एडिटिंगला अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे। तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप नसेल तर काय करायचं असेल, तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे व्हिडिओच्या, आणि तिथून तुम्हाला ते अलाइट मोशन ॲप डाउनलोड करून घ्यायचे। 3.71चे व्हर्जन आहे, ते तुम्हाला नक्की डाउनलोड करावं लागणार आहे, कारण की एक्समेल लिंक आपण देत असतो गुगल ड्राईव्हद्वारे, त्यामुळे ती एक्समेल लिंकला ते व्हर्जन सपोर्ट करतं। त्यामुळे तुम्हाला ते अलाइट मोशन ॲप डाउनलोड करावं लागेल। तुम्हाला ही लिंक कशी इम्पोर्ट करायची ते पण सांगणार आहे। काय करायचं आहे, तुम्हाला सिम्पली त्या ड्राईव्हच्या लिंकवरती क्लिक करायचं आहे, आणि तिथे तुम्हाला काही ब्राउझरचा इंटरफेस ओपन होईल। तिथून तुम्हाला काय ती प्रेसेट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे। डाउनलोड केल्यानंतर तुमच्या फाईल मॅनेजर फोल्डरमध्ये जायचं आहे, आणि तिथून तुम्हाला डाउनलोड फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला काय आहे, त्याच्यावरती प्रेस करायचं आहे, टॅप धरून करायचं आहे, आणि तिथे खाली सेंडचं किंवा शेअरचा ऑप्शन येईल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला काय आहे, सेटिंग तुमच्या अलाइट मोशनमध्ये शेअर करून घ्यायची आहे, आणि तिथे तुम्हाला इनपुट प्रोजेक्ट नाव आलेलं दिसून जाईल। त्यानंतर काय आहे, तुम्हाला होम स्क्रीन बटन दाबायचं आहे, आणि सिम्पली तुम्हाला डायरेक्ट अलाइट मोशन ॲप ओपन करायचे आहे। चला आपण आता अलाइट मोशन ॲप ओपन करून घेऊया। तुम्हाला काही अलाइट मोशनच्या सुरुवातीला काही अशा प्रकारे इंटरफेस दिसला जाईल। त्यानंतर काय इथे प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे। प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी बिटमार्क प्रोजेक्ट लिंक असणार आहे ती तुम्हाला काय इथे ओपन करून घ्यायची असणार आहे। मी काय करतो, इथे ओपन करून घेतो, एक मिनिट। मी ते अलाइट मोशनमध्ये इनपुट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आता ते एक नंबरला तुम्हाला प्रोजेक्ट दिसत असेल। त्यानंतर मी ते ओपन केल्यानंतर मी ते बघू शकता बिटमार्क सर्व दिलेला आहे। त्यानंतर काय स्टार्टिंगला आल्यानंतर सिम्पली इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे। प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ते बघू शकता, तुम्हाला इथे 0वरती ठेवायचं आहे प्रोजेक्ट। त्यानंतर काय तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून इमेजचे ऑप्शन द्यायचं आणि व्ह्यू ऑल करायचं आहे। व्ह्यू ऑल केल्यानंतर तुमची जी मटेरियल फाईल आहे रश्मिका व्हिडिओ मटेरियल ती तुम्हाला ओपन करून घ्यायची, आणि तिथे तुम्हाला जो लाईट ओव्हरली इफेक्ट दिलेला आहे तो सिम्पली तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचा आणि इथे ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला इथे बिटमार्कला यायचं आहे, इथे सेकंड बिटमार्कला, आणि इथे तुम्हाला कट देऊन टाकायचा आहे। सिम्पली इथे कट दिल्यानंतर काय करायचं आहे, स्टार्टिंगला यायचं आणि इथे प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर इमेजचे ऑप्शन द्यायचं आहे, आणि व्ह्यू ऑल करून तुम्हाला काय मटेरियल फाईल ओपन करायची, आणि तुम्हाला जो इमोज दिला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। इथे मूव ट्रान्सफरचा तिसरा ऑप्शन द्यायचा, आणि तुम्हाला इथे याची साईज लहान करून घ्यायची आहे। अशा प्रकारे ते लहान केल्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे, आणि तुम्हाला काय बिटमार्कला यायचं आहे सेकंड। इथे आल्यानंतर तुम्हाला काय इथे दुसरं ऑप्शन क्लिक करून डायरेक्ट लेअर मागे खेचून घ्यायची आहे।
त्याच बिटमार्कवरती तुम्हाला काय थांबायचं आणि ते प्लस आहे ते क्लिक करून इमेज व्हिडिओचे ऑप्शन द्यायचं आणि होल्ड करायचं आहे. मटेरियल फाईल ओपन केल्यानंतर काय तुम्हाला जे सर्व मी इमेजेस दिले आहेत रश्मिकाचे ते तुम्हाला काय एक एक करून तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण कशा प्रकारे इथे इमेजेस ॲड करून घेत आहे. तुम्ही पण काय करायचं आहे तसंच एक एक करून इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे. पण तुम्ही इथे बघू शकता आपण कशा प्रकारे इथे सर्व एक एक करून इमेजेस ॲड करून घेत आहे. तुम्ही पण काय करायचं तसं सर्व इमेज इथे ॲड करून घ्यायचे आहे. म्हणून इथे जास्त इमेज ॲड करल्या असण्या कारणाने आपण आधीच करून ठेवला आहे. तुम्हाला मी डायरेक्ट प्रोजेक्ट ओपन करून दाखवतो. पण तुम्ही इथे बघू शकता आपण सर्व इमेज व्यवस्थितपणे इथे सेट केलेला आहे. तुम्ही पण काय करायचं आहे तसं बिटमार्कनुसार तुम्हाला काय सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर काय सिम्पली तुम्हाला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर मला तर इथे इमेजच्या फर्स्ट बिटमार्कला यायचं आहे. इथून तुम्हाला काय इथे प्लस आहे क्लिक करायचं आणि इमेजचे ऑप्शन द्यायचं आणि रोल करायचं आहे. तुमची जी मटेरियल फाईल दिलेली आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला काय इथे शॅडो बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. मूड रासाच्या पहिल्या ऑप्शन ती गेल्यानंतर काय सिम्पली तुम्हाला इथे शॅडो खाली सरकून घ्यायची आणि इथे ॲरोवरती क्लिक करायचं आहे. आणि व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला आल्यानंतर इथे तुम्हाला या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला मागे लेअर खेचून घ्यायची आहे. खेचल्यानंतर काय तुम्हाला आता परत इमेजच्या फर्स्ट बिटमार्कला यायचं आहे. आल्यानंतर काय करायचं सिम्पली तुम्हाला इथे प्लस आहे ते क्लिक करायचं आहे आणि इमेज व्हिडिओच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचं आहे. तुमची जी मटेरियल फाईल आहे ती तुम्हाला ओपन केल्यानंतर तुम्हाला काही इथे जो इमोज दिलेला आहे दुसरा तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर काय मूड रासाच्या पहिल्या ऑप्शनती जायचं आहे आणि तुम्हाला इथे लेअर खेचून तुम्हाला इथे खाली सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. इथे तुम्हाला झूम करून घेऊ शकतात तिसऱ्या ऑप्शनवरती आणि इथे ॲरोवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला आल्यानंतर मला या दुसऱ्या बटनवरती क्लिक करून तुम्हाला डायरेक्ट मागे लेअर खेचून घ्यायची आहे. खेचल्यानंतर काय यायचं सिम्पली तुम्हाला इथे डायरेक्ट स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय तुम्हाला आता इथे बॅक यायचं आहे. तुम्हाला आपलं डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करायचे आणि तिथून तुम्हाला ड्राईव्हच्या लिंकवरती क्लिक करायचं आहे शेअर आणि तिथून तुम्हाला तो प्रोजेक्ट डाउनलोड करून इथे तुम्हाला सेंड करून घ्यायचा आहे शेअर करून. शेअर केल्यानंतर आपण इथे आता शेअर प्रोजेक्ट लिंक आपली ओपन करून घेऊया. तुम्ही ते बघू शकता तुम्हाला मी शेअर दिलेला आहे. काय फर्स्ट इमेजच्या वरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्टचा जाऊन थ्री डॉट क्लिक करून कॉपी करायचा आहे. फर्स्ट इमेजचा कॉपी केल्यानंतर काय तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे तुम्हाला तो ओपन करून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे फर्स्टच्या इमेजच्या लेअरवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर काय करायचं सिम्पली तुम्हाला त्या इमेजच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे आणि इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर काय परत बॅक यायचं आहे. बॅक येऊन तुम्हाला ती क्रिएशन लिंक ओपन करायची आहे. परत दुसऱ्या इमेजचा इफेक्ट इथे कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे आणि तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे तुम्हाला तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला सेकंड इमेजवरती यायचं आहे. सेकंड इमेजच्या लेअरवरती आल्यानंतर काय त्या इमेजच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे काय इफेक्टचं व्हायचं आहे आणि थ्री क्लिक करून पेस्ट करायचं आहे आणि परत बॅक यायचं आहे. आता तिसऱ्या इमेजचा तुम्हाला तो इफेक्ट इथे कॉपी करून घ्यायचा आहे. सिम्पली इथे तिसऱ्या इमेजच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट जायचा आणि थ्री क्लिक करून कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे तुम्हाला तो ओपन करून घ्यायचा आहे. सिम्पली तुम्ही इथे ओपन केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथे तिसऱ्या इमेजच्या लेअरवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर काय तुम्हाला त्याच्यावरती पण इथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय तिन्ही इफेक्ट पास करत जायचे मागे. इथे तुम्हाला पहिला यायचं आहे परत दुसरा इथे यायचा आहे. तिसरा इथे दिल्यानंतर परत इथे तुम्हाला पुढचा असा पासिंग करून द्यायचा आहे. म्हणून मी ती आधीच दिली आहे त्याच्यामुळे तुम्हाला इथे मी डायरेक्ट प्रोजेक्ट ओपन करून दाखवतो. तुम्ही इथे बघू शकता आपण अशा प्रकारे सर्व प्रोजेक्ट व्यवस्थितपणे शेक बिटमार्क सर्व तुम्ही इथे डिक्लेअर करून घेतलेला आहे. पण तुम्ही इथे बघू शकता आपण इथे इफेक्ट पण पेस्ट केलेला आहे. तुम्हाला काही अशा प्रकारे दिसत असेल तुम्ही पण काय करायचं पेस्ट करून घ्यायचं आहे तसंच सर्व. त्यानंतर काय तुम्हाला जी बॉर्डर दिली आहे ती तुम्हाला इमेजचे ऑप्शन द्यायचं आणि होल्ड करून मटेरियल फाईल ओपन करून घ्यायची आहे. तुम्हाला जी बॉर्डर दिली आहे ती तुम्हाला इथे प्लस आहे क्लिक करून ॲड करून घ्यायची आहे आणि इथे काय यायचं तुम्हाला व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला यायचं आहे. मागे ना लेअर खेचता तुम्हाला काय यायचं इथे बटनवरती क्लिक करून डायरेक्ट लेअर मागे खेचून घ्यायची आहे. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आहे. म्हणून अशा प्रकारे आपला आजचं व्हिडिओ एडिटिंग क्रिएट झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर काय इथे तुम्हाला सेव्हच्या ॲरोवरती क्लिक करायचं आणि इथे एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. म्हणून एक्सपोर्टिंग मला 1 मिनिट लागेल तर वेट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जय जिजाऊ जय शिवराय.